जेव्हा सौंदर्याला आजी सौंदर्याची आली पियावा गश करतात तेव्हा धुवून काढते. थोडं वळवळले सौंदर्या तुलवान अडमीन म्हणताच्या का आम्ही सौंदर्य म्हणून सांगच्या हे लायक जीवाक आली पियावा गश केल्या रे नंजनी नाही आहे. वळ्याक सोय घाल्या एक 7 मिरसांग घाल्या आणि एक चिंचम झाला त्याला नको मसाला वाटीता. चिंचंब मिरसांग सोय घालून मसाला वाटून झालो. आता आल्याने पियावा कुचल घालता. इथे मिक्सी धुवून उद्दा घालता. मीठ घालता. तेव्हा शिजो पियावाने मग येताना तू जेलकी घालता. कतकतयलं रांदे हे का आता जेलक्या कुडको घालता मस्त कतकतयल्या त्या विरता तू कतकत येऊ का मग खतखत येतय असा आणि ऑफ करता. एक चेंबू त्याला घालता नारळाला त्याला दे घालता. ऑफ करता.